तर गावाला मकर संक्रांत झाली आहे. गावागावात हळदी कुंकू चालू झाले. सगळी जण येतात. सण समारंभ करूची जबाबदारी ही बायकांका दिली आहे. कारण सगळ्या घराचा आरोग्य म्हणा या बायकांच्या हातात असतात. त्यामुळे बदलत्या ऋतूनुसार कधी काय खायचा ह्याच्यासाठीच हे सण समारंभ बनवले. तर मकर संक्रांत गावात पहिली कशी करायची, आता कशी करायची, तर बघूया आमच्या गावातल्या बायकांकडनं. हळदी कुंकू कसं करतात, हळदी कुंकू आधी कसं आता कसं करतं, या सगळं आज आपण आजच्या एपिसोडमध्ये करतलो आणि बघतलो. चला तर हळदी कुंकू करूया. खाल्ले लाडू खाल्ले थंडीत बंद जाय ना रात्रीची कलय काढली थंडी बंद पाणी पिल्यानंतर चिकन गावठी कोंबड्याचे रसो खाल्ल्याशिवाय काय आता ती सांग आधी हळदी कुंकू कसं करीत, काय काय वाटीत असंच करीत बघो त्या केलंय कसं तसंच करीत नाही काय काय वाटीत पहिल्या वाटीत काय काय कसले पिंजरीचे धबे फणीये उयाचे फणीये कॅसोबाचे बस्ट फणीये पिंजरीचे धबे चिली फिली असं वाटीत बघो. आणि फुला वाटीत विकत नाही आडीत घरातलीच करीत ना घरातलीच वाटीत गावात आबोल्याची ढेले करीत बघो आणि ते वाटीत डेली हारी ती वाटीत. ते आता खूप आम्ही फिरलो हळदी कुंकू सगळ्या पिशे ग हो पिशे प्लास्टिकचे पिशे मग आता दिल्ला पिशेच नको ठेव अशी फिरवा का दिला म्हणजे पिंजरीच्या डबे दिल्या नाही. आणि ती पहिली नवीन कोण आपला हळदी कुंकू केल्यानंतर ती चिली पिली वाटतं. पहिल्या हळदी कुंकू असं काय काय वाटतं ना पहिल्या घ्या ह्या सुगडा एकाच चिली पिली म्हणतो ते बघ ते ही चिली पिली होय मग ही ती पहिली वाटतं. मग दुसऱ्या वर्षापासून सुरुवात पिंजरीचे डबे साखरचे ढेपी वाटतं असं काय काय वाटतं साबण चाललंय वगैरे सगळं वाटतं. अगरबत्तीचे पुढे चायची पावडर चाळणी काय घालू चाळूचे चाळ खावचे पुढे बिस्किट या वर्षी खूप मजा नारळ वाटलं नारळ वाचले. पण आधी जुने आता नवीन दिला पहिले जुने लोक असं पहिली ना हळदी कुंका लोक काय करी माहिती आम्हा प्लास्टिकची पी हाडीत गुलाबा बी अशी कागदाची बरं प्लास्टिकची गुलाबा फुला बिगीन अशी बरी बरी वाटली. आता आपल्या नवीन केल्याने सगळा वाटूचा ह्या हाडता आधी म्हणते त्या बरी वाटत आता खूप बरी वाटतं. मी असं प्लास्टिकची फुला झाडलं बरोबर सांगले काय ना मस्त मेल्या केव्हा तरी परत माळू कोणी दिली आम्ही असा म्हणतो आम्ही हळदी कुंकू किती करतो जेव्हा सुद्धा वालता वर्षासून एकदा येता सण बाबडो तो करू तसा 10 जणांचं पाय लागता ऐकलंय मा पुण्य गावता आपणा. आम्ही आता बघ मग बसलो एके बाजू आमच्या नशिबातच नाही माझ्या सोन्या माझ्या वासरा मी कोणाकडे चुकही नाही मी सगळ्या वर जाय. आता नवीन पद्धतीला आता बंद केल्या आता तुमच्या अर्क्यांना सुद्धा घालतात असं करतात आता खूप गावाबिवात असं आता मी निला आता काय आता देतो 4 माणसं एकत्र आनंद वाटतं ना एकामेका आपल्याकडे असात देऊचा निमतान एक दिवस आराम करतात आणि येतं नेहमी काम धंदा नेहमी जसा उठला सुटला गेला म्हणे तसा एक दिवस आराम 4 माणसं आपल्या दारात आणि आपण कसा घरदार स्वच्छ करतो घरदार स्वच्छ काहीतरी आपला हळला खाल्ला झाला आणि अशी इले काय दागिने असे बघतात कितक्याचा केलाय कितक्याचा केलाय साडी कितक्याची रे आता साडी बरी आगे साडी काय घेतलं घेतली कोणी घेतली
घातलेली आगोटी ही आता मग गेली का त्याच्यात दागिने बरे कोणी घातल्या दागिने बाई घेतलं बरे दिसतं ती बाई साडी खरी घेतलं बरी दिसता बाई माणसाचं होत गंध असतं जास्त पण जर बरा गमला का त्याचा विचार सारं जाणार ना मग योग गावला म्हणजे बाई या गळ्यातला पाच तोळ्याचा आता ते महागाई काय करू व्हाया तेव्हा म्हणान केला तेव्हा म्हणान केले गोती आता नाही आता एका कितके रुपये होते आता सोनं महाग झालं बा. आता 45,000 महाग झालं तरी आता जास्त करतात. महागायचं तर जास्त करतो आमका तर माहिती आहे 200 रुपये तोळ सोना 200 रुपये तोळ होतो आता ग्राम झाली तेव्हा 200 रुपये तोळ सोना मग तेव्हा सोना घेऊन दागिने थापतीत ना करून ठेवचे ना खूपशे करून ठेवचे मग ते असतं का तोंडाकडे हात जाताना बरी करतात ते दागिने खडे करतलो पण आता महागायत लोक दागिनेच करतात हो बाई महाग झाला असं सोना दागिनेच करतात माझा माझ्या हातीत होता हे घेते तुझं ठेवले झाले कोण घेत ना माझा गुबा हे घेते तुझं आता घे आता नाव घ्या आता सप्तपदीच्या पावलाने सनई सुराच्या मंजूळ आवाजाने धरला पतिराजांचा हात कृष्णरावांची मला मिळो जन्मोजन्मी साथ साजूक ताटात नाजूक चमचा श्रीकृष्णरावाचे नाव घेते आशीर्वाद तुमचा घे जाते किती हा चांदीच्या ताटात कापे गरे अनिलराव दिसते बरे ननेती तेस्ता खरे अगं इतकी भाषा झाली मला बोललोय काय हाती हिरवा चुडा गळ्यात काळे मणे कपाळावर कुंकवाची खूण बाळकृष्णाचं नाव घेते आत्माराम परबाची सून ते बाळकृष्ण का की सर बाळकृष्ण नाव खरं नाव का चांदीच्या ताटात बदामाचा हलवा दत्तरामांचं नाव घेते सर्वांना बलवा आता कडे बोलक जाते घाटाच्या पाटाखाली थंडगार पाण्याचा जरा कोकंडे सारा भायकाचा चारा आनंदरावाचे नाव घेते रुपये 112 घे यांना काय काय लागी केल्या हळदी कुंका काय काय लागी केल्या यंदा लागी केला ना अगरबत्तीच्या पुढे फणियो साबण सगळा पण हळदी कुंकू चालायला फुला गावतात मग रोज रोज भरपूर चायची गाळणी चाय पावडर साखर चाय पावडर काय नाही नारळ आणि आज आमची सवड द्याय का आमच्या बाईने आमका फुलावाची काढून टाकायचा
बरी फुला वाटल्या केकदा वाटल्या मी बाबाची बायकोला आमका वाटणी बाबा आणि मस्त मुंबईची फुला आणली. काय लावली आता आमच्या बाईची आठवण राहली. आमच्या बाई नंदेन फुला वाटली. जाताना ती माळून गावतली. थँक्यू नंदे थँक्यू म्हटले बघ माझे नंदे. मस्त बरं वाटलं हा? मला माझ्या बाई बाय घ्यायला. रोज उठायला आपली संध्याकाळची मिशाई घालत जाते. काल आपला निघताना तरी वाईट बस. 5 मिनिटं बाई. आता मळ्यात जातले माझ्या जाऊ माझ्या राहिलेली 8 दिवस आले ट्युशन मस्त होत नाही त्या देवा पॉईंटला जायलेली आपली जायलेली. आता जाऊ माझ्या धावत आता नाही मग या मग आणल्या 112 काय 112 आता केकदा कोण माळणार नाही ना. आता पहिली माळ आहे माहिती खूप केकदा माळी बाय खूप माळी बाय. आता माझ्या फुटला माझ्या सणे. आता का काय नाही फुटणं बेटा काय नाही. अगे माई आता तुका मी नाव सांगा. सांगा पिंपळाच्या पानात तेजी पंथी भाऊ गेल्यावर तुम्ही हरवलं काय ते सांग बरोबर आमची एक म्हातारी होती हेच नाव सांगा झाल्या विलय काय बरं. वटाच्या खिशात बामाची बाटली माका नाव विचारून लाज नाही वाटली. वटाच्या खिशात थैलो चाकू आई बापान लग्न नाही केलं तर नाक कोणचे कापू. अरे देवा नाक कापू आणि आणि का आणखी बाई असा इसरा दाखव सगळ्या माका लक्षात जाऊ नाही माझ्या कारण ते तुझे टाकले गहू आई बापान लग्न नाही केलं तर नाव कोणते. वा तयार आहे हिच्याकडे बघ स्टॉक बघ काय काय बोलली मस्त पैकी. अगो एका काय म्हणलं या म्हणता मी नाव काय सांगा. मी आले ती असा इंग्लंड अमेरिका मी एक सुंदर कुमारिका मला नाव विचारू नका. बरोबर तर साडी नेसाक नाही या म्हणता. साडी नेसले तर म्हणता नाव सांगतो तर सांग. काय माहिती सांगते हा कावं सगळ्या एवढी आई कशा साखरपुडा करा लगीन चुडा भरा मग माझ्या हक्काने हातीला झाला. भारी काढताय घ्या काय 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 आई मग मला किती आवड होती ती. फोटो काढूया आता भले मला वाटते का बरं वाटलं नाही ना 4 चौघा. नाही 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 रामू काकाने स्पेशल आतो दिलो आकारून मास सुटला वास पण बरं आहे का बुजू ना. गुतले बितले घ्यावा फुला इतकी. अगो कार्यक्रमात जाताना कसा आम्हाला घातलं फुला माळी भरपूर सगळी तिथंच आहे ना. दिल्ली दिल्ली आपली माळी हाडून टाकायला शेवटी आणि आणले ना सगळी काय होती ती माळी. काय माळो नाही गे भावाचं नाही बघूया गे पुन्हा खेळली गो पिजात घालून अशी अशी दाखवायत घेतलंय तर हो बोलले मग आता या हिना गुलाबा आणि आते आबोली दिसली आता नईल्या बरोबर काढले हा घेतलंय. सोमवार जाऊन गेलो दुसरं सोमवार गेलो तरी गुलाब पाण्यात जर गेली मस्त गुलाब होत. पहिले मग एका मानत ना तांब्याच्या कळशात आता ह्या जगात जर फ्रीज असते पास मला दिली नाही जॉब नीती कोळसो होती झाली अशी जर फाटक्यात येते मस्त या कसा माळू आहे फेचर फेचर काय काय ठेवत माळू दोन चापी सुनकी जवळ आणि आबोल्या जवळ मस्त इतक्या बाळ्यात आता तकली दुखतली इतक्या किती दुखतली बरं मोठं आंबट वाळू बरा माळा कसा चप कसा कसा लावताला मस्त वगैरे. मी नाही माळी 3 दिवस माळी मी बरोबर फुला घागरी बारा गुलाब नाही
घरची फुलं माळणी नाही पण आता कोणी कोणी दिली फुलाच सगळी नाही, मात्र कळत. टाकणार नाही ती सगळी व्यवस्थित फुलं माळते. पण आता भरपूर फुलं असत ना हळदी कुंकाच्या पासून खूप शेवती बिवती खूप वाटतात लोका. रोज आपलं सकाळी उठलं 4 फुलं माळली. कॅस उगवली आणि माळल्या माणसालो मला कॅस उगवली आणि माळली. आधी तेव्हा नाही होती आता एवढी खूप बाय हटतोय गो मग तिथं काय तर हळदी कुंका गेल्या आणि चाय होई काय सांगतो. माझ्याकडे कसं हळदी कुंकू घातले आणि ती याची आई आणि मग काय 2 फुला होता पुऱ्याला जमले त्या काम खूप झालं. त्याने मावश्या काय सांगला माहिती माका एक जण उठवू नको आता उठवतो नाही तो मावसा आता नाही मी ग्रीन टी तुका चाय नको किती पोट मोठा झाला माझा तर बारीक जावा. काय पितय ग्रीन टी ग्रीन टी कसली केलाय. हो 2 बॉक्सा दिली वाईन मका तुका होई गे ग्रीन टी. आमका बाय नको आमका चांदा चाय दिले का ग्रीन टी आमका काय घे ग्रीन टी घे वाईट. झाड आहे का आमची ब्लॅक टी बरी ना ब्लॅक टी बरी आहे आमची. मग ते माका दुखताला सगळा कुशीनीता बरा जाता मग इतर घेतल्या बरा तर व्हायला बॉक्स काढून सांग आता तो फोन करतो आडू नाही बाबा तो सांगतो ते नाही पिलाय तरी जाता आणि पिलंय चाय पिलाय तरी आता तू पहिले देऊ नका वेगळे खाल्यात आता गोड गोड बोलत जाया आणि अशीच गोड गोड बोलत राहा. काय झाला गल्ला इचरान जाया. विसरली सगळा गोडगोडच झाला सगळा. चला आशीर्वाद करू बाय चला चल घ्या आता मळ्यात मा बाय